आज आपण बनवणार आहोत चिलापी फिशची फ्राय। ही अख्खी फिश आहे चिलापीची। हे पहा, ही मी फिश आहे ना स्वच्छ धुतलेली आहे, छान अशी मस्त। आणि हिला ना असे कट देऊन आणलेले आहेत फिशवाल्याकडून। ही पहा, ही मी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे। तर आता आपण ही फिश फ्राय करणार आहे। त्याच्या आधी ना अर्धा तास आधी फिश फ्राय करायच्या आधी ना तुम्हाला ही फिश मॅरिनेट करणं खूप जरुरी आहे। म्हणजे ना तुम्ही मॅरिनेट केलं तर ही चव आतपर्यंत जाते माशाच्या आणि टेस्टी बनते फिश फ्राय। त्यामुळे इथे मी एक डब्बा घेतलेला आहे ज्याच्यात आपण हे मॅरिनेट करणार आहे। तर इथे आहे हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट। तर ह्याच्यामध्ये मी घेतलेले आहेत 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 5-6 हिरव्या मिरच्या। तर आपण हे फिशसाठी घेणार आहे। 4 चमचे मी इथं घेतलेलं आहे आलं हे वाटलं। तर इथे मी 4 चमचे पेस्ट घेतलेली आहे। आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहे। हा आहे रेडीमेड फिश फ्राय मसाला। हा तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका, नाही तर ह्याच्याऐवजी तुम्ही मटन मसाला, चिकन मसाला कुठलाही टाकू शकता। 2 चमचे धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, हळदी अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा आणि लाल तिखट, जे तिखटवाला लाल आहे ते 1 चमचा। इथे आहे घरगुती मसाला, नसेल तर गरम मसाला वापरा 1 चमचा। हा काश्मीरी मिरची पावडर मी फक्त कलरसाठी ॲड करते। आता हे सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया। आणि आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं। जितकी आपली फिश आहे त्यानुसार मीठ ॲड करायचं आहे। आता आपण हे ॲड केल्यानंतर आपण ह्याच्यात 1 लिंबू पिळायचा आहे। एका लिंबाचा रस ॲड करायचा आहे। लिंबामुळे फिशची चव एकदम छान लागते। मुरल्यानंतर फ्राय केल्यावर एक फ्रेश चव असते लिंबाला। हे पहा, इथे मी एका लिंबाचा रस ॲड केलेला आहे। आता आपण हा जो मसाला आहे हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपण हे फिशला लावून घ्यायचं आहे। एका फिशला आपण हाताने मस्त असा मसाला लावून घ्यायचा आहे, चोळून चोळून। हे पहा, आता आपला फिशचा जो मसाला आहे तो थोडासा कोरडा आहे। तर आपण ह्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी टाकूया, म्हणजे थोडासा हा मसाला पातळ होईल आणि आपल्याला फिशला लावायला व्यवस्थित लावता येईल। छान अशी याची पेस्टची कन्सिस्टन्सी पाहिजे। 4 चमचे पाणी ॲड केलेलं आहे। हे पहा, आता आपला मसाला छान असा रेडी आहे। तर आता आपण ह्या फिशला एक एक करून हा मसाला हाताने लावून घ्यायचा आहे। हे पहा व्ह्यूअर्स, इथे जो मसाला आहे ना तो मी हातामध्ये घेतलेला आहे आणि हे जे माशांचे कट आहे ना ह्याच्यामध्ये व्यवस्थित हा मसाला भरायचा आहे। आणि सगळीकडे फिशला हा मसाला लावून घ्यायचा आहे। फिशच्या आतल्या साईडला पण पोटामध्ये हा मसाला इथे लावून घ्यायचा आहे। म्हणजे काय होतं ना, सगळीकडं मसाल्याची चव येते। हातानेच लावावा लागतो मसाला, तर व्यवस्थित लागतो। आता हे असे आपण मासे हे असे लावून मसाला प्लेटमध्ये ठेवत जायचे आहेत। हे पहा, मी तुम्हाला आणखीन एका माशाला लावून दाखवते। इकडे सगळीकडे पोटामध्ये इकडे तिकडे लावून घ्या, म्हणजे आतमध्ये पण फिश असा फिक्का लागत नाही। हे पहा, अशा प्रकारे मी सगळ्या फिशला माशांना मसाला लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आता मी सगळ्या माशांना मसाला लावून घेतलेला आहे। आता आपल्याला हे अजिबात हात लावायचं नाही, ह्याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट होत। अर्ध्या तासानंतर आपण ह्याला फ्राय करायचं आहे। जर तुम्ही अर्धा तास ठेवलं ना तर तुमची फिश खूप छान चविष्ट होईल आणि मसाला ह्याच्या आतपर्यंत मुरेल। तर आता हे मी असंच झाकून ठेवते अर्ध्या तासासाठी। त्यानंतर आपण ही फिश फ्राय करूया। हे पहा व्ह्यूअर्स, इथं ना आपल्या फिशला फ्राय करण्यासाठी इथं मी घेतलेला आहे 1 वाटी बारीक रवा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर। ह्याच्यापैकी तुमच्याकडे काही नसलं
तरीही चालेल. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडासा इथे मी फूड कलर ॲड करते आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ॲड करा, नसेल आवडत नाही केला तरीही चालेल. ऑरेंज फूड कलर आहे, ज्याच्यामुळे फिशला खूप छान कलर येतो. तुम्ही ह्याच्यामध्ये मिरची पावडर वगैरे पण ॲड करू शकता. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि मग आपण छान अशी ही फिश फ्राय करायची आहे ह्या पिठामध्ये घोळवून. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपण तवा तापत ठेवलेला आहे. त्याच्यावरती आता मी ॲड केलेला आहे 2 चमचे तेल. आपण फिश फ्राय करण्यासाठी तेल ॲड केलेलं आहे. आणि आता आपली ही मॅरिनेट झालेली अर्धा तास मॅरिनेट झालेली फिश पण आहे. तर आता आपण ही जे आपण रवा, कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये आपण ही आता घोळवून फ्राय करायची आहे. तर हे पहा, इथे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. छान असा मासा घोळवायचा आहे. हा ओलाच आहे तर हे चिटकतं बरोबर. ह्याला एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर छान असा कुरकुरीत होईपर्यंत फिश फ्राय करायचा आहे. हे पहा, छान असं दाबून हे लावा, म्हणजे फिश छान कोटिंग येईल फिशला. आणि ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे कढीपत्ता, छान टेस्ट येते फिशला. हे पहा व्ह्यूअर्स, मी सगळे मासे जे आहेत ना तव्यावरती व्यवस्थित ठेवलेले आहेत. आता मीडियम फ्लेमवर आपण हे मासे छान असे एका बाजूनी फ्राय झाले की पलटी करून घ्यायची आहे. 5 मिनटं लागतात ह्याला मीडियम फ्लेमवरती एका साईडला फ्राय व्हायला. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपली एक साईडनी ही फिश जी आहे ना ती फ्राय झालेली आहे. तर आता आपण ती पलटी करून घेऊया. जी फिश आपण पहिली टाकलेली आहे ती सगळ्यात आधी पलटायची आहे आपल्याला. हे पहा, या फिश मी नंतर मांडल्यात तर ह्या मी थोड्या वेळाने पलटी करणार आहे. तुम्ही बघू शकता एका साईडनी किती छान ह्या कुरकुरीत झालेल्या आहेत. या कलरवरती आपण छान अशी फिश फ्राय करायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण ना आपल्या दुसऱ्या ज्या फिश आहेत ज्या आपण नंतर ठेवलेल्या होत्या त्या आपण पलटून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता आपण फिश छान अशी पलटून घेतलेली आहे. आता आपली जी मधली फिश होती ना ती बघूया आपण फ्राय झालेली असेल छान, तर ही आपण काढून घ्यायची आहे. हे पहा, आणखीन फक्त आता 2 मिनटं आपण ही फिश जी आहे मध्ये ठेवलेली ती फक्त आणखीन 2 मिनटं फ्राय करायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण आपली ना फिश छान अशी फ्राय झालेली जी आपण सगळ्यात आधी मध्ये ठेवली होती ना ती तुम्ही बघू शकता, एकदम छान अशी कुरकुरीत. तर आता ही आपण काढून घेतलेली आहे आणि आता आपण ह्या बाकीच्या देखील फिश अशाच फ्राय करायच्या आहेत. आता या फिशला आपण मध्ये घ्यायचं आहे. हे पहा, या कलरवरती आपण फिश फ्राय करायची आहे, ब्राऊन कलरवरती. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना आपल्या छान अशा फिश फ्राय झालेल्या आहेत. आता आपण सगळ्या फिश काढून घ्यायच्या आहेत मस्तपैकी. छान कुरकुरीत होईपर्यंत जर तुम्ही फिश जर फ्राय केली ना तर अगदी चविष्ट लागते. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती कमीत कमी 15 ते 20 मिनटं फिश फ्राय करा, कारण ही अख्खी फिश आहे ना तर याला वेळ लागतो. हे पहा, आता ही फिश तयार आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली टेस्टी अशी
चिलापी फ्राय एकदम कुरकुरीत आणि एकदम टेस्टी बघू शकता तयार आहे. कशी दिसतीये ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही चिलापी फ्राय तुम्हीही बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.